एन्जॉय. तर मित्रांनो, नरसोबावाडीला जाता जाता मस्तपैकी आम्हाला पंचगंगा घाटावर एक गणपतीचं मंदिर दिसलं. तर म्हटलं ते दिसलं जाता नाही, जे जाता आहेच ऑलरेडी, जे ते ऑलरेडी आहे आम्हाला पण चुकून दिसलं. आम्हाला दिसलं. मग म्हटलं जाता जाता मित्रांना दाखवूया बाबा काय आहे इथं, कसं काय काय विषय आहे काय. तर इथं आता सध्या आम्ही आलेलो आहे घाटावर. जसा कोल्हापूरचा आपला पंचगंगा घाट आहे आणि त्याच्या कडेला जशी मंदिर आहेत, तसंच या इचलकरंजीच्या पंचगंगा घाटाचं हे गणपतीचं मंदिर तुम्ही मागं बघू शकाल जे ते. आता तुम्हाला बॅक साईडला दिसत असेल, झेंडा फडका लागलाय, कळस दिसायला लागलाय. आणि आता आपण ज्या घाटाच्या बरोबर खालच्या साईडला म्हणजे काय म्हणतात त्याला, काय नदीला मिळते नदीला मिळते ते पायऱ्या. जसं की तुम्ही बघत असशील हे पायऱ्या येतं आणि ही नदी सुंदर अशी पंचगंगा नदी. आता जी नरसोबाची वाडीला आपण चाललोय की नाही, त्याच्या आधी म्हटलं हा घाट दाखवूया पहिल्यांदा, जो की आपल्याला चांगला दृश्य दाखवा लागलाय. बरीचशी अशी मंदिर आहेत छोटी छोटी, जी की आपण इथं पाहू शकतोय, जी की तुम्हाला बघून पण आनंद मिळेल. चला आता इथनं पुढे बघूया काय काय भारी भारी आहे इचलकरंजीच्या पंचगंगा घाटात. इथनं सिनेमॅटिक मारू शकते. फास्ट फॉरवर्ड कडे आहे तिथं मंदिरापाशी. मी जाऊ पुढे. जा.